शाळा वाचवण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला। जोरदार घोषणाबाजींनी परिसर दणाणून सोडला। पटसंख्येच्या नावावर शिक्षक कमी करणं अशी घाट चालू आहे शासनाचा। या विरोधात आज सर्वजण एकवटले आहेत आणि आता हा भव्य असा मोर्चा काढलेला आहे। आपल्यासोबत कमलाकांत आहेत, त्यांना विचारूया आपलं काय म्हणणं आहे, काय सांगणार। आजचा हा जो या ठिकाणी मोर्चा निघालेला आहे हा सर्वसामान्य जनतेचा मोर्चा आहे आणि विशेषतः त्याच्यामध्ये पालक, विद्यार्थी सर्व समाविष्ट झाले आहेत। मुख्यतः सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगराळ जिल्हा आहे आणि या डोंगराळ जिल्ह्यामध्ये शासनाने खास बाब म्हणून एक वेगळा नियम लावला पाहिजे होता, जेणेकरून इथल्या शाळा वाचल्या असतात। इथल्या ज्या संस्था निर्माण झाल्या ह्या 40 वर्ष 50 वर्षापूर्वी संस्था निर्माण झाल्या, ह्या लोकांच्या एक एक पैसे म्हणून त्या निर्माण झालेल्या आहेत। निर्माण झालेल्या शाळा नाही आणि त्याच्यामुळे आता जर ह्या शाळा बंद झाल्या तर महिला भगिनी ज्या मुली आहेत त्या शिक्षणापासून वंचित राहतील, ही भविष्यामधला महत्त्वाचा धोका आहे। आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा जो जे आंदोलन झालं आहे, सर्व कुठल्याही त्याच्यामध्ये पक्ष नाही किंवा कुठलाही लीडर त्याच्यामध्ये नाही, सर्वसामान्य माणसं जनतावर होते आणि सर्वसामान्य माणसाचा रेटा जो असतो तो आज आम्ही या ठिकाणी शासनाला दाखवून दिलेला आहे। बरोबर, शाळांची पटसंख्या कमी होते असं म्हणतात, त्याच्या पटसंख्या कमी असल्यामुळे शिक्षक कमी, त्याचा काय परिणाम होईल? दोन गोष्टी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा पहिल्या नंबरवर असतो। फॅमिली प्लॅनिंग असू दे, 10वीचा रिझल्ट असू दे, कुठल्याही बाब असते, शासनाने जे बाब असते त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पहिला जिल्हा असतो। त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी मुलं पटसंख्या कमी झालेली आहेत त्याचे दुष्परिणाम हे फॅमिली प्लॅनिंगच्या माध्यमातून झालेले आहेत। त्यांना प्रत्येकाला एक मुलं असतं आणि त्याच्यामुळे शाळा कमी होते। ते पण एक लक्षात ठेवलं पाहिजे, शिक्षण हे म्हणजे काय फॅक्टरी नाही आहे, एक वडापाव केला असं नाही आहे। एक विद्यार्थी किंवा 5 विद्यार्थी जरी असले त्याच्यामधून एखादा इंजिनियर निर्माण होऊ शकतो, एखादा चांगला आर्किटेक्ट निर्माण होऊ शकतो आणि म्हणून राष्ट्राला नाटकाची खऱ्या अर्थाने उभारण्याची निर्मिती आहे ही जाणून घ्यावी होणारी